मराठा सेवा संघ सांगलीचे ज्येष्ठ मार्गदर्शक अमृतराव सूर्यवंशी यांचे जनतेला आवाहन। मराठा सेवा संघ सांगलीचे ज्येष्ठ मार्गदर्शक अमृतराव सूर्यवंशी यांचे जनतेला आवाहन। छत्रपती संभाजीराजे जयंती व बसवेश्वर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन शुक्रवार दिनांक 14 मे रोजी मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन सांगली येथे करण्यात आले आहे। तसेच मिरज येथील जिजामाता प्राथमिक शाळा येथे सुद्धा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे। तरी सर्व जनतेने रक्तदान करून सहकार्य करावे असे आवाहन मराठा सेवा संघ सांगलीचे ज्येष्ठ मार्गदर्शक अमृतराव सूर्यवंशी यांनी केले आहे। सध्या सांगली शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या साथीने थैमान घातलेलं आहे आणि त्यामुळे कोरोनाची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणात आढळून येत आहे। परिणामी विविध कोविड सेंटरमधून रक्त व प्लाझ्मा याची मोठ्या प्रमाणात मागणी वाढत आहे। याचा विचार करून आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून मराठा सेवा संघ सांगली व संभाजी ब्रिगेड सांगली यांच्या वतीने एक रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे। उद्या दिनांक 14 मे रोजी स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची 364वी जयंती आहे। त्याचबरोबर बसवेश्वर महात्मा यांची जयंती आहे। या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सांगली व मिरज येथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे। मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन सांगली सिव्हिल हॉस्पिटलच्या पिछाडीस येथे व मिरज येथे जिजामाता प्राथमिक मराठी मुलांची शाळा छत्रपती शिवाजी महाराज चौक मिरज येथे सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे। आम्ही सर्वांना आवाहन करीत आहोत, विशेषतः तरुणाईला, की या रक्तदान शिबिरामध्ये आपण नाव नोंदणी करून आपण आपले योगदान द्यावे व या राष्ट्रीय कार्यास हातभार लावावा। जय जिजाऊ, जय शिवराय। अशी माहिती शेतकरी मराठीचे सांगली शहर प्रतिनिधी अभिजित शिंदे यांनी दिली। याबरोबरच हे बातमीपत्र संपले। पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात। तोपर्यंत नमस्कार। यूट्यूब वरती सर्च करा शेतकरी मराठी चॅनल। शेतकरी मराठी चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच चालू घडामोडी व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा। शेतीविषयक माहिती, संगीत, पर्यटन, भक्तिमार्ग बातम्या व इतर माहिती असणारे एकमेव चॅनल।